नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पिसारावर मी कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. चला तर मग जास्त वेळ न घालवता पुढच्या कथेला सुरुवात करूयात. पण त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाहीये त्यांनी प्लीज माझे चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पुढच्या कथेला सुरुवात करूयात. तर एकदा यशोदा माता आपल्या मुलाला प्रेमाने थोपटीत स्तनपान करवित असताना तिच्या स्तनांतून दुधाचा प्रवाहच वाहू लागला आणि जेव्हा तिने आपल्या हाताने त्याचे मुख उघडले तेव्हा त्याच्या मुखात तिला संपूर्ण विश्वसृष्टीचे दर्शन झाले. तेथे तिला नक्षत्रे, सर्व दिशा, तारे, सूर्य, चंद्र, अग्नी, वायू, महासागर, द्वीपे, पर्वत, नद्या, वने आणि स्थावर जंगम पदार्थांसहित संपूर्ण अंतरिक्षाचे दर्शन झाले. असे दृश्य पाहून यशोदेचे हृदय कंप पाहू लागले. ती स्वतःशीच म्हणाली, हे काय आश्चर्य. ती अवाक झाली व तिने आपले नेत्र बंद केले. ती अद्भुत प्रकारच्या विचारांत गढून गेली. श्रीकृष्णांचे मातेच्या मांडीवर लोळत असताना भगवंतांचे विश्वरूप दाखवणे हे सिद्ध करते की पूर्ण पुरुषोत्तम भगवान सदैव पूर्ण पुरुषोत्तम भगवानच आहेत. मग ते आपल्या मातेच्या मांडीवरील बालक म्हणून प्रकट झालेले असोत अथवा कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर एक सारथी म्हणून प्रकट झालेले असोत. ध्यान धारणेने किंवा एखाद्या कृत्रिम भौतिक प्रक्रियेने मनुष्याला देव होता येते ही निराकारवाद्यांची मानसिक कल्पना भ्रामक आहे हे येथे स्पष्ट होते. परमेश्वर कोणत्याही स्थितीत आणि रूपात सदैव परमेश्वरच आहेत आणि जीव हे सदैव त्यांचे अंशच आहेत. ते कधीही पुरुषोत्तमाच्या अचिंत्य परलौकिक शक्तींची बरोबरी करू शकत नाहीत. या घटनेनंतर वसुदेवांनी आपले कुलपुरोहित गर्गमुनी यांना ज्योतिषदृष्ट्या श्रीकृष्णांची जन्मकुंडली तयार करण्याच्या हेतूने नंद महाराजांच्या निवासस्थानी जाण्याबद्दल विनंती केली. गर्गमुनी हे थोर ऋषी होते. त्यांनी अनेक तपे व अनुष्ठाने केलेली होती. त्यांना यदुकुळाचे पुरोहित पद दिले गेले होते. जेव्हा गर्गमुनी नंद महाराजांच्या भवनात उपस्थित झाले तेव्हा नंद महाराजांना अतिशय आनंद झाला. ते त्वरित हात जोडून उभे राहिले आणि त्यांनी गर्गमुनींना सादर दंडवत प्रणाम केला. साक्षात भगवंतांची अर्चना करावी या भावनेने त्यांनी गर्गमुनींचे स्वागत केले. त्यांनी त्यांच्याकरिता उत्तम आसन दिले. जेव्हा ते आसनस्थ झाले तेव्हा नंद महाराजांनी त्यांचे मनःपूर्वक आदरातिथ्य केले. नंद महाराजांनी गर्गमुनींना ज्योतिषशास्त्रातील महान अधिकारी म्हणून संबोधित केले आहे. ज्योतिषशास्त्राचे सूर्यग्रहण, चंद्रग्रहण अशा घटनांचे भविष्यकथन आश्चर्यकारक आहे. या शास्त्राने मनुष्य आपले भविष्य स्पष्टपणे जाणू शकतो. गर्गमुनी या शास्त्रात प्रवीण होते. या ज्ञानामुळे मनुष्याला वर्तमान जीवनातील सुखदुःखांना कारण असलेल्या कृतकर्मांचे ज्ञान होत असते. नंद महाराज हे वैश्य होते आणि त्यांनी गर्गमुनींचा सर्वोत्तम ब्राह्मण म्हणून स्वीकार केला होता. त्यांनी आपले 2 पाल्य पुत्र कृष्ण आणि बलराम यांना शुद्धीकरण संस्कारांसाठी गर्गमुनींकडे सुपूर्द केले. नंद महाराजांनी सांगितले की या 2 मुलांच्या बाबतीतच नव्हे तर समस्त मानव जातीने जन्मानंतर तात्काळ एक उत्तम ब्राह्मणांचा आचार्य म्हणून स्वीकार करायला हवा. नंद महाराजांच्या विनंतीनंतर गर्गमुनी उत्तरले, वसुदेवांनी या 2 मुलांचा आणि विशेष करून कृष्णाचे संस्कार करावे यासाठी मला इकडे पाठवले आहे. परंतु मी वसुदेवांचा कुलाचार्य आहे आणि जर मी हा संस्कार संपन्न केला तर प्रसंगानुसार असे वाटेल की कृष्ण हा देवकीचा पुत्र आहे. ज्योतिषशास्त्रांच्या संदर्भावरून श्रीकृष्ण देवकीचे पुत्र आहेत हे गर्गमुनींनी जाणले होते. परंतु नंतर नंद महाराजांना हे माहीत नव्हते. गर्गमुनींनी आपल्या बोलण्यातून श्रीकृष्ण आणि बलराम असे दोघेही वसुदेवांचेच पुत्र होते असा अप्रत्यक्षपणे संकेत केला. बलराम हे वसुदेवांचे पुत्र म्हणून ओळखले जात होते कारण त्यांची माता रोहिणी तेथे उपस्थित होती. परंतु नंद महाराज श्रीकृष्णांबाबतचे रहस्य काहीही जाणत नव्हते. श्रीकृष्ण देवकी पुत्र असल्याची वस्तुस्थिती गर्गमुनींनी परोक्षपणे उघड केली होती. गर्गमुनींनी नंद महाराजांना अगोदरच सूचना दिली होती की जर ते संस्कार संपन्न करतील तर स्वभावतःच दुष्ट असलेल्या कंसाला श्रीकृष्ण हे वसुदेव आणि देवकीचे पुत्र आहेत असे समजेल. देवकीला 8वे मूल झाले, ती कन्या होती असे प्रत्येकाला समजले आहे. परंतु ज्योतिषशास्त्राच्या गणिताप्रमाणे देवकीला मुलगी होणे शक्य नव्हते. अशा रीतीने गर्गमुनींनी नंद महाराजांना सांगितले की यशोदेला कन्या झाली होती आणि देवकीला मुलगा झाला होता आणि त्यांची अदलाबदल करण्यात आली होती. कन्येने किंवा दुर्गादेवीने कंसाला इशारा दिला होता की त्याचा वध करणारे बालक कुठेतरी प्रकट झाले आहे.
गर्गमुनी म्हणाले, मी जर तुमच्या मुलाचे नामकरण केले आणि त्या कन्येने कंसाबद्दल केलेली भविष्यवाणी जर जुळून आली तर तो पापी असुर येथे येऊन मुलाला ठार मारण्याची शक्यता आहे. म्हणून भविष्यातील अरिष्टांना मी कारणीभूत होऊ इच्छित नाही. गर्गमुनींचे बोलणे ऐकल्यावर नंद महाराज म्हणाले, असे भय असेल तर नामकरण संस्कार मोठ्या थाटामाटाने साजरे न करणेच बरे राहील. आपण केवळ मंत्रोच्चारण करून साधेपणानेच शुद्धीकरण संस्कार करणे योग्य होईल. आम्ही द्विज आहोत आणि म्हणून मी आपल्या उपस्थितीचा हा लाभ घेत आहे. कृपया आपण गुप्तपणेच नामकरण संस्कार संपन्न करावा. नंद महाराजांची नामकरण संस्कार गुप्त ठेवण्याची इच्छा होती आणि त्याचबरोबर ते गर्गमुनींकडून संस्कार संपन्न करण्याची संधीही घेऊ इच्छित होते. अशा प्रकारे नंद महाराजांनी उत्कंठेने विनंती केल्यावर गर्गमुनींनी शक्य होईल तितक्या गुप्त रूपाने नंद महाराजांच्या गोशाळेत दोघा मुलांचा नामकरण संस्कार संपन्न केला. त्यांनी नंद महाराजांना सांगितले की रोहिणीचा पुत्र कुटुंबातील मंडळींना आणि नातेवाईकांना अतिशय आनंद देणारा होईल, म्हणून त्याला राम नावाने संबोधित केले आहे. भविष्यात तो असामान्य सामर्थ्यवान होईल म्हणून त्याला बलदेव म्हटले जाईल. गर्गमुनी पुढे म्हणाले, त्याचप्रमाणे आपले परिवार आणि यदूंचे परिवार अशी दोन्ही परिवारे अतिशय घनिष्ठ संबंधांनी जोडलेली असल्याने त्याला संकर्षण म्हटले जाईल. अशा प्रकारे गर्गमुनींनी रोहिणीच्या पुत्राची 3 नावे ठेवली, बलराम, बलदेव आणि संकर्षण. त्यांनी रोहिणीच्या पुत्राचे नामकरण केले, परंतु हा पुत्र देखील प्रथम देवकीच्या गर्भात प्रकट झाला आणि नंतर रोहिणीच्या गर्भात स्थानांतरित करण्यात आला होता. ही वस्तुस्थिती गर्गमुनींनी सावधपणे उघड केली नाही. तसे पाहता श्रीकृष्ण आणि श्री बलराम हे दोघेही मूलतः देवकीचेच पुत्र असल्याने ते वास्तविकपणे सख्खे बंधूच होते. गर्गमुनींनी नंतर नंद महाराजांना सांगितले, तुमच्या मुलाविषयी सांगावयाचे तर या मुलाने वेगवेगळ्या युगांतून वेगवेगळे वर्ण धारण केलेले आहेत. प्रथम त्याने शुक्ल वर्ण धारण केला होता, नंतर त्याने रक्तवर्ण घेतला, नंतरच्या युगात त्याने पीतवर्ण धारण केला आणि आता त्याने कृष्णवर्ण धारण केला आहे. या व्यतिरिक्त पूर्वी तो वसुदेवांचा पुत्र होता, म्हणून त्याचे नाव वसुदेव आणि त्याचबरोबर कृष्ण असावे. काही लोक त्याला कृष्ण म्हणतील आणि काही लोक त्याला वसुदेव म्हणतील, पण एक गोष्ट तुम्हाला माहीत असली पाहिजे आणि ती म्हणजे या मुलाच्या अनेक लीला चरित्रांमुळे त्याची अनेकानेक दुसरी नावे आणि कृत्ये असतील. गर्गमुनींनी नंद महाराजांना दुसराही एक संकेत दिला की त्यांचा पुत्र गोवर्धन पर्वत उचलून धरण्याच्या अद्भुत कृत्यामुळे गिरिधारी नावाने देखील ओळखला जाईल. गर्गमुनी एक उत्तम ज्योतिषी होते, त्यामुळे ते भूत भविष्य जाणणारे होते. ते म्हणाले, मी त्याच्या कर्तृत्वाबद्दल आणि नावांबद्दल सर्व काही जाणतो, परंतु इतरांना ते माहीत नाही. हा तुमचा पुत्र गायी गोपांना अतिशय आनंद देणारा असेल. वृंदावनात व्रजजनांचा अतिशय प्रिय असलेला हा तुमच्या सर्व सौभाग्याचे कारण असेल. त्याच्या उपस्थितीमुळे अतिशय विरोधातही तुम्ही सर्व प्रकारच्या संकटातून बाहेर पडाल. गर्गमुनी पुढे म्हणाले, हे व्रजराज, या तुमच्या मुलाने त्याच्या मागील जन्मात जेव्हा जेव्हा अराजक माजले तेव्हा तेव्हा अनेक वेळा चोरांपासून आणि लुटारूंपासून साधूजनाचे संरक्षण केलेले आहे. तुमचे मूल इतके सामर्थ्यवान आहे की जो कोणी त्याचा भक्त होईल तो कधीही शत्रूकडून संकटात सापडणार नाही. देवी देवतांना भगवान विष्णूंचे सदैव संरक्षण असते. तसेच तुमच्या मुलाचे भक्त भगवान नारायणांकडून पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांकडून सदैव सुरक्षित असतील. हे मूल सामर्थ्याने, सौंदर्याने, ऐश्वर्याने तसेच इतर बाबतीत भगवान नारायणांप्रमाणेच असेल. म्हणून माझा असा सल्ला आहे की तुम्ही त्याचे अतिशय काळजीपूर्वक संरक्षण करा, म्हणजे कोणतीही बाधा न येता ते मोठे होईल. दुसऱ्या शब्दात गर्गमुनींनी नंद महाराजांची खात्री पटवून दिली की ते भगवान नारायणांचे थोर भक्त असल्यामुळे भगवान नारायणांनीच त्यांना आपल्या समान पुत्र प्रदान केला आहे. त्याचबरोबर गर्गमुनींनी त्यांच्या मुलावर अनेक असुरांचे संकट येतील असा देखील संकेत दिला आणि त्याचे अतिशय काळजीपूर्वक संरक्षण करण्याची सूचना देखील केली. अशा रीतीने गर्गमुनींनी नंद महाराजांची खात्री पटवून दिली की स्वतः भगवान नारायण त्यांचे पुत्र झालेले आहेत. गर्गमुनींनी त्यांच्या पुत्राच्या दिव्य गुणांचे अनेक प्रकारे वर्णन केले. नामकरण संस्कार आटोपल्यानंतर आणि नंद महाराजांना त्यांच्या पुत्राबद्दल माहिती दिल्यावर गर्गाचार्य घरी निघून गेले. नंद महाराज आपल्या अनुपम सौभाग्याबद्दल विचार करू लागले.
ते असा आशीर्वाद प्राप्त करून अतिशय संतुष्ट झाले होते. आता पुढे बाळकृष्णाच्या लीला ऐकायला तुम्ही उत्सुक आहात ना? कारण सांगायला मी तर खूप उत्सुक आहे. बाळकृष्ण त्यांच्या लहानपणी किती खोडकर होते आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण सविस्तर कथा ऐकण्यासाठी तुम्ही देखील उत्सुक असालच, कारण सांगण्यासाठी मी देखील उत्सुक आहे. चला तर मग तोवर मला आज्ञा द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो.